नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 10वीच्या संस्कृतच्या पाठातील सूक्तिसुधा हा तिसरा पाठ बघणार आहोत। या पाठामध्ये मी तुम्हाला श्लोक क्रमांक 1 आणि 2 यांचे स्पष्टीकरण दिलेले आहे। सूक्तिसुधा शुद्ध म्हणायची कशी हे सांगण्यासाठी या अगोदरच्या एका व्हिडिओत त्याचं पठण सुद्धा मी तुम्हाला करून दाखवलेलं आहे। ते तुम्ही नक्की ऐका आणि सूक्तिसुधा शुद्ध म्हणण्याचा प्रयत्न करा। श्लोकांच्या कडे जाण्याच्या अगोदर आधी सूक्तिसुधा म्हणजे काय, त्याचा अर्थ काय आहे ते आपण बघूयात। सूक्ती म्हणजे सुवचन, सुउक्ती चांगलं वचन, उक्ती म्हणजे वचन, चांगलं वचन, चांगला विचार, सुविचार म्हणजे सूक्ती आणि सुधा म्हणजे अमृत, चांगल्या वचनांचं असलेलं अमृत म्हणजे सूक्तिसुधा। तुम्ही या अगोदर अनेक सुभाषित विद्यार्थी मित्रांनो शिकलेला आहात। प्रत्येक सुभाषित तुम्हाला काही ना काही चांगला संदेश देत असतं। काही ठराविक सुभाषितांमध्ये साधारण 4थ्या चरणांमध्ये अशा प्रकारच्या सूक्ती तुम्हाला दिसून येतात। उदाहरणार्थ शीलम परमभूषणम, वाग्भूषणम भूषणम अशा पद्धतीच्या सूक्ती असणारे सुभाषित तुम्ही या अगोदर शिकलेला आहात। तर अशाच काही प्रसिद्ध सूक्ती असलेले सुभाषित या सूक्तिसुधा या पाठामध्ये दिलेले आहेत। आपण क्रमाने एक एक सुभाषित बघूयात। सूक्तिसुधेच्या प्रस्तावनेमध्ये हा श्लोक तुम्हाला दिसतो। या श्लोकामध्ये सुभाषितांचं महत्त्व आपल्याला समजावून सांगितलेलं आहे। आपण इयत्ता 8वी आणि 9वी मध्ये जेव्हा सुभाषित शिकत होतो तेव्हा सुद्धा आपल्याला त्यांचं महत्त्व समजतच होतं। परंतु सुभाषित तुमच्या जीवनामध्ये काय काय घडवून आणतं, कशा प्रकारे तुम्हाला आनंदित करतं, कशा प्रकारे तुम्हाला ज्ञानी बनवतं, हा सगळा भाग या सुभाषितामध्ये दिलेला आहे। चला तर बघूयात काय सांगितलेलं आहे। खिन्नं चापि सुभाषितेन रमते स्वीयं मनः सर्वदा, श्रुत्वान्यस्य सुभाषितं खलु मनः श्रोतुं पुनर्वाञ्छति, अज्ञान ज्ञानवतोऽप्यनेन हि वशी कर्तुं समर्थो भवेत्, कर्तव्यो हि सुभाषितस्य मनुजैः आवश्यकः संग्रहः। मनुष्याने सुभाषितांचा संग्रह का बरं करावा, का बरं सुभाषित पाठ करावी, याची सगळी कारणं सांगणारा हा श्लोक आहे। बघूयात। खिन्नं चापि, चापि इथे संधी दिलेली आहे च अधिक अपि। रमते म्हणजे रममान होतं, सुभाषितेन म्हणजे सुभाषितांमुळे, स्वीयम म्हणजे स्वतःचे, स्वीयम म्हणजे स्वतःचे। काही कठीण शब्दांचे अर्थ सुद्धा इथे दिलेले आहेत। स्वीयमला समानार्थी शब्द आहे निजहा आणि विरुद्धार्थी शब्द होणार आहे परहा, स्वतःचे अशा अर्थाने स्वीयम शब्द इथे आलेला आहे। मनहा, मन, याला संस्कृतमध्ये समानार्थी होतो अंतःकरणम। सर्वदा म्हणजे नेहमी, स्वीयम मनहा स्वतःचे मन, सर्वदा नेहमी। खिन्नं चापि कसं आहे ते मन, खिन्न असले तरी सुद्धा, सुभाषितेन रमते सुभाषितांमुळे रममान होते। सुभाषित ऐकल्याने किंवा वाचल्याने तुमचं खिन्न मन सुद्धा आनंदित होतं, असा याचा अर्थ आहे। पुढे बघूयात। श्रुत्वा अन्यस्य, श्रुत्वान्यस्य ते संधी सोडवून दाखवलेलं आहे बघा। श्रुत्वाधिक अन्यस्य, अन्यस्य दुसऱ्यांचे, श्रुत्वा ऐकून, श्रुत्वा म्हणजे ऐकून, त्याला आकर्ण्य असा समानार्थी शब्द आहे। एक लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, समानार्थी शब्द लिहिताना ज्या पद्धतीच्या प्रश्नामध्ये त्या शब्दाचं रूप असेल त्याच पद्धतीने उत्तरात सुद्धा तुम्हाला त्याचं रूप लिहावं लागतं। श्रुत्वा हे त्वांत आहे, त्याला समानार्थी देताना त्वांत किंवा लेबंत असंच द्यावं लागणार आहे आणि म्हणून श्रुत्वा हे त्वांत आहे आणि त्याला समानार्थी आकर्ण्य असं लेबंत दिलेलं आहे। सुभाषितम, सुभाषित, खलु म्हणजे खरोखर, श्रोतुम ऐकण्याची इच्छा किंवा ऐकण्यासाठी म्हणूयात, तुमंतव्य आहे श्रोतुम ऐकण्याची असं म्हणूयात इथे। पुनः वांछति, पुनः अधिक वांछति असा संधी होतो, इथे दिलेला आहे बघा। श्रोतुम तुमंतव्य आहे इथे दिलेला आहे। बघूयात ओळीचा अर्थ काय होईल। खलु म्हणजे खरोखर, काय तर
अन्यस्य सुभाषितम श्रुत्वा, दुसऱ्यांकडून सुभाषित ऐकल्यानंतर ऐकून आपलं मन पुन्हा वांछती, पुन्हा इच्छा करतं. कसली? ते सुभाषित ऐकण्याचं. एखाद्याच्या तोंडून खूप मधुर आवाजात आपण जर एखादं सुभाषित ऐकलं तर ते पुन्हा पुन्हा पण ऐकावं असं आपल्याला सारखं वाटत असतं. हे सुभाषितांचं महत्त्व आहे. अज्ञान ज्ञानवतः, अज्ञानी आणि ज्ञानी लोकांना सुद्धा, अपि अनेन, ज्ञानवतः अधिक अपि अधिक अनेन, अशा पद्धतीने संधी आहे. अज्ञानी आणि ज्ञानी लोकांना सुद्धा वशी कर्तुम, वश करण्यासाठी, पुन्हा कर्तुम तुमंतव्य, वश करण्यासाठी समर्थ भवेत, आपण समर्थ होऊ शकतो. भवेत विधिलिंग लकाराचं रूप आहे. रमते आणि वांछती गुलाबी अक्षरात दिले ते लट लकाराची रूप आहेत. समर्थ अधिक भवेत संधी झालेला आहे. समर्थ अधिक भवेत. नंतर विलोम पद बघूयात. विलोम पद म्हणजे विरुद्धार्थी शब्द. समर्थ असमर्थ अशा पद्धतीने. अज्ञानी आणि ज्ञानी लोकांना सुद्धा या सुभाषितांनी वश करणं, त्यांच्यावर प्रभाव पाडण्यासाठी आपण समर्थ होऊ शकतो. खरं तर ज्ञानी लोकांना सुभाषितांचं महत्त्व असतंच. तुमच्या बोलण्यातून तुमचा सिद्धांत पटवून देण्यासाठी जेव्हा दृष्टांत स्वरूप एखादं सुभाषित दिलं जातं, म्हटलं जातं, तेव्हा ज्ञानी लोकांना सुद्धा ते कानाला ऐकायला बरं वाटतं आणि तुमचा एकंदरच प्रभाव त्यांच्यावर पडतो. अज्ञानी लोकांच्या बाबतीत तर तसंच आहे. अज्ञानी लोकांच्या बाबतीत तर समोरचा काहीतरी ज्ञानी मनुष्य काहीतरी संस्कृतमधून सुभाषित छान म्हणतो आहे असा प्रभाव तुमचा त्यांच्यावर पडू शकतो. आणि म्हणून अज्ञानी आणि ज्ञानी लोकांना सुद्धा वश करण्यासाठी तुम्ही समर्थ होऊ शकतात सुभाषितांच्या पाठांतराने. आणि म्हणून कर्तव्य करण्यास योग्य. तुम्ही कर्तव्य, कर्मणी विद्यार्थी धातुसाधित विशेषण क्रू धातूचं कर्तव्य, करण्यास योग्य. सुभाषितस्य, सुभाषितांचा. मनुजैहि अधिक आवश्यकः, मनुजैहि अधिक आवश्यकः संधी सोडवलेला आहे. मनुजः म्हणजे मनुष्य, त्याला समानार्थी दिलाय मानवः, नरः अशा पद्धतीने संग्रह करावा. म्हणून मनुष्याने सुभाषितांचा संग्रह करणे योग्य आहे, तो अवश्य करावा असा या श्लोकाचा अर्थ आहे. इथे सुद्धा दिलेले आहे वांछती म्हणजे इच्छा करणे. बाकी सगळं इथे तुम्हाला डिटेल दिलेलं आहे. तुम्ही वहीमध्ये याची नोंद करू शकतात. पुन्हा आपण याचा एकदा सगळा अर्थ काय आहे श्लोकाचा तो बघूया. स्वतःचे मन खिन्न असले तरी सुभाषितांमध्ये नेहमी रममान होते. दुसऱ्यांकडून सुभाषित ऐकून खरोखर मन ते सुभाषित पुन्हा पुन्हा ऐकण्याची इच्छा करते. अज्ञानी आणि ज्ञानी लोकांना सुद्धा सुभाषितांमुळे वश करणे शक्य होते. म्हणून मनुष्याने अवश्य सुभाषितांचा संग्रह करावा. अशा पद्धतीने पहिला श्लोक तुम्हाला समजलेला असेल. पुढे जाऊयात दुसऱ्या श्लोकाकडे. विद्यानाम नरस्य रूपमधिकं प्रच्छन्न गुप्तं धनं, विद्या भोगकरी यशस् सुखकरी, विद्या गुरूणां गुरुः, विद्या बंधुजनो विदेशगमने, विद्या परम दैवतं, विद्या राजसु पूज्यते न तु धनं, विद्या विहीनः पशुः. खूप छान सुभाषित आहे आणि विद्या विहीनः पशुः ही यातली सुक्ती आहे. विद्येशिवाय विद्यया विहीनः, विद्येशिवाय तृतीया तत्पुरुष मनुष्य पशुप्रमाणे आहे. पशुतुल्य त्याचं व्यक्तिमत्व आहे जर त्याच्या जीवनामध्ये विद्या नसेल तर, ज्ञान नसेल तर. एकंदरच विद्या जीवनामध्ये तुम्ही समाविष्ट केल्यामुळे कुठल्या कुठल्या प्रकारचं सुख, यश, कीर्ती तुम्हाला मिळते हे सगळं या सुभाषितामध्ये दिलेलं आहे. बघूयात अर्थ. विद्या नाम नरस्य अधिकम रूपम. अन्वय बघूयात. विद्या हा मनुष्याचा, विद्या नाम म्हणजे किंवा खरोखर विद्या नरस्य मनुष्याचे अधिकम रूपम अधिकचे रूप आहे, जास्तीचे रूप आहे. अधिकचे रूप इथे असा ह्यासाठी शब्द वापरला
की मनुष्याकडे स्वतःचं रूप असतं, पण जर तो विद्यावान असेल तर तो अधिक शोभून दिसतो. आणि म्हणून ते कसं आहे, अधिकम रूपम. संधी दिलेली आहे बघा, रूपम अधिक अधिकम, अशा पद्धतीने. काय म्हटले पुढे, प्रच्छन्न गुप्तम धनम. ते कसे आहे, प्रच्छन्न म्हणजे झाकलेले, कोणीही त्याला बघू शकत नाही असे. त्याला विरुद्धार्थी शब्द आहे बघा, प्रकटितम. प्रकटितम म्हणजे उघडे, प्रच्छन्न म्हणजे झाकलेले, आणि गुप्त. गुप्त म्हणजे गुप्त साठा असलेले, जे कोणालाही इतरांना दिसत नाही असे. धनम काय आहे, धन आहे. विद्या आहे झाकून ठेवलेले, गुप्त असे धन आहे. तुम्ही याच्या अगोदर 9वी मध्ये श्लोक शिकलेला आहात की विद्येची चोरी कोणी करू शकत नाही. न चोरहार्यम न च राजहार्यम, अशा पद्धतीने तुम्ही तो श्लोक बघितलेला आहे. विद्या हे तुमच्याकडचं धन कोणीही चोर चोरू शकत नाही. तुमच्या डोक्यातून मी आज विद्या काढून घेतली असं होऊ शकत नाही. आणि म्हणून विद्येला हे विशेषण लावलेलं आहे, प्रच्छन्न गुप्तम. प्रच्छन्नम गुप्तम असा यामध्ये कर्मधारय समास होतो, तो इथे दिलेला आहे. प्रच्छन्नम गुप्तम कर्मधारय समास. विद्या म्हणजे माणसाचे अधिकचे रूप आहे. विद्या हे झाकलेले गुप्त धन आहे. पुढे बघा, विद्या भोग करी यशस् सुख करी. विद्या कशी आहे, भोग देणारी, तुम्हाला उपभोग निर्माण करून देणारी आहे. बघा, आयुष्यामध्ये जर तुमच्याकडे चांगल्या प्रकारची विद्या असेल तर नक्कीच तुम्ही वेगवेगळ्या उपभोगाची साधनं विकत घेऊ शकतात. जो विद्यावान आहे त्याच्याकडे संपत्ती आपोआप येते, आणि असा मनुष्य जीवनामध्ये चांगल्या चांगल्या गोष्टींचा उपभोग घेऊ शकतो. आणि म्हणून विद्या कशी आहे, भोग करी, कशी आहे, भोग देणारी आहे. यश यश मिळवून देणारी आहे, कीर्ती मिळवून देणारी आहे. तुम्ही विद्यावान असाल तर 4 लोकांमध्ये तुमची कीर्ती आपोआप पसरते. कशी आहे पुन्हा, सुख करी, सुख निर्माण करून देणारी आहे. जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये यश येतं, कीर्ती येते, संपत्ती येते, आपोआप तुम्ही काय होतात, सुखी होतात. आणि म्हणून विद्या ही भोग करी, यश देणारी, भोग देणारी, यश देणारी आणि सुख देणारी अशी आहे. विद्येला इथे समानार्थी ज्ञान हा शब्द दिलेला आहे, तो हे एकदा जरा लक्षात ठेवूयात. पुढे काय म्हटलंय, विद्या गुरुणाम गुरुहु. विद्या ही गुरूंची सुद्धा गुरु आहे. आपल्याला आयुष्यामध्ये अनेक गुरु लाभतात आणि या सर्वांची गुरु कोण आहे, विद्या आहे. कारण की या विद्येमुळेच हे सर्व गुरु या पदापर्यंत पोहोचलेले असतात. आणि म्हणून विद्या ही गुरूंची गुरु आहे. गुरुला समानार्थी ते दिलेला आहे, अध्यापकः उपाध्यायः. अध्यापक आणि उपाध्याय असे 2 समानार्थी शब्द इथे दिलेले आहेत. गुरु हा शब्द उकारांत पुल्लिंगी भानूप्रमाणे चालणार, षष्ठी बहुवचन. पुढे म्हटलेलं आहे, विदेश गमने विद्या बंधुजनः. विदेश गमने, विदेशात गेल्यानंतर विद्या कशी आहे, बंधुजनः, तुमच्या नातेवाईकांसारखी आहे. विदेश गमने समास सोडून दाखवलेला आहे, विदेशम गमनम तस्मिन द्वितीय तत्पुरुष समास. विद्या परम दैवतम. विद्या हे श्रेष्ठ दैवत आहे. विदेश गमने विद्या बंधुजनः याचं स्पष्टीकरण राहिलं ते सांगते की बाहेरच्या देशात जेव्हा तुम्ही जातात किंवा बाहेर जेव्हा पडतात तेव्हा विद्या ही तुमच्या नातेवाईकांप्रमाणे काम करते. तुम्ही जेव्हा इतर लोकांना कोणाला ओळखत नसतात, अनोळख्या अशा प्रदेशात जाऊन पडतात, तेव्हा तुम्हाला विद्या ही सगळ्या प्रकारे मदत करत असते. तुम्ही विद्येच्या आधारावर, तुमच्या ज्ञानाच्या आधारावर तो भाग, नवीन प्रांत ओळखीचा करून घेऊ शकतात. आणि म्हणून विदेश गमने विद्या बंधुजनः असं म्हटलेलं आहे. विद्या हे श्रेष्ठ दैवत आहे. तुम्ही सरस्वतीला जेव्हा पूजतात तेव्हा तिच्याकडे चांगल्या ज्ञानाची मागणी करतात, कारण विद्या हे परम दैवतम, श्रेष्ठ दैवत आहे. विद्या राजसु पूज्यते न तु धनम. राजदरबारी, राजसू, राजन, तुम्ही हा अनंत पुल्लिंगी शब्द व्यंजनांत नामांमध्ये पाहिलेला आहे. यावर्षी सप्तमी एकवचन. राजामध्ये म्हणजे राजांमध्ये सर्व, थोडक्यात राजदरबारी. विद्या पूज्यते, विद्येचं पूजन केलं जातं. न तु धनम, धनाचं नाही.
पूज्यते हे इथे कर्मणी रूप आहे. विद्येचं राजदरबारी पूजन केलं जातं, पैशांचं नाही. कारण की राजाकडे राजदरबारी पैशांची कमी नसते, त्यामुळे विद्येचं पूजन होतं, त्याचं श्रेष्ठत्व समजलं जातं, धनाचं नाही. म्हणूनच विद्या विहीन पशु, आणि म्हणून विद्येशिवाय असलेला मनुष्य हा पशुप्रमाणे आहे. पहिल्यांदा सांगितले त्या पद्धतीने विद्येया विहीन हा तृतीय तत्पुरुष समास आहे. एकदा सगळा अर्थ बघूया पूर्ण श्लोकाचा, म्हणजे श्लोक लक्षात येईल. विद्या म्हणजे मनुष्याचे अधिकचे सौंदर्य आहे. ते मनुष्याचे अत्यंत सुरक्षित म्हणजेच झाकलेले असे गुप्त धन आहे. विद्या उपभोग, कीर्ती व सुख प्राप्त करून देणारी आहे. विद्या गुरूंची गुरु आहे. परदेशात गेले असता विद्या नातेवाईकांसारखी उपयोगी पडते. विद्या हे सर्वश्रेष्ठ दैवत आहे. राजदरबारी विद्येची पूजा केली जाते, धनाची नव्हे. विद्येशिवाय असलेला मनुष्य म्हणजे केवळ पशुच होय. हाही श्लोक तुम्हाला समजलेला असेलच. धन्यवाद. पुढचे श्लोक बघण्यासाठी, ऐकण्यासाठी, समजून घेण्यासाठी नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या श्लोकांमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. पुनर्मिलामः.